Worried about school studies and competitive exam preparation? Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Online live classes, recorded video lectures, online tests and assignments. Admission are open for class 7th to 12th. Join Stella School of Excellence for integrated program. We have our study centers at Margao and Porvorim. Call us now. लॉकडाऊन स्टार्ट झालं कोरोना व्हायरस खातीर तेन्ना आमी दिल्ली अटकून उरलेली बट दिल्ली आमी आमच्या हॉस्टेलानूच रावलेली नवोदयच्या आनी थंयसर आमकां न्हू सगळ्यांनी बरी हेल्प केली थंयसर स्टाफ सुद्दां आमकां बरो हेल्प करतालो प्रिंसिपल मॅडम आमकां हेल्प करताली आनी आमकां तेंच्यांनी सगळे जितले सॅनिटेशन जालें तितले सगळे तेंच्यांनी आमकां दिले आनी आमचे सगळे नीड्स कंप्लीट केले आनी आमकां हांगा गोंयान येवपाचें आसलें सो तेंच्यांनी हांगासर सुद्दां कॉन्टेक्ट केलो आमच्या प्रिंसिपलाक आनी आमी आमच्या पेरंट्स हांगा सुद्दां सांगलें की आमकां हांगा गोंयान परतून येवपाचें सो बेगीन तुमी ट्राय करा कशें तरी करून आमकां हांगा हाडा ती मागीर तेंच्यांनी सगळ्यांनी ट्राय केलें आनी आमकां बस धाडली एट लास्ट थंयसर मागीर आमी बसींतल्यान ट्रॅव्हल करून टोटली सेफ आमी हांगासर पावली इथल्या दिल्लीच्या मुलांना घेऊन नवोदय विद्यालय रतलाम इथे मध्य प्रदेश इथे सोडायला गेली होती तर आमचा मिडल पॉईंट होता तिथून आम्ही मुलांना एक्सचेंज केलं तर तिथून दिल्लीवरून आलेली मुलं जी आहेत त्यांना घेऊन आमच्या वाळपईच्या मुलांना घेऊन आम्ही परवा दिवशी 4:30 वाजता तिथून निघालो येताना वाटेत आम्ही कुठेही थांबलो नाही आमच्याबरोबर संपूर्ण जेवणा खाण्याचं सामान आम्ही बरोबर घेतलं होतं त्यामुळे आम्ही जेवण खाणं आमचं सगळं गाडीतच केलं ही सगळी सोय गोवा गव्हर्नमेंटने आमच्यासाठी केलेली होती आणि आमच्यासाठी त्यांनी कदंबाची ओल्वो बस दिलेली होती त्या ओल्वो बसमध्ये आमचा प्रवास एकदम सुखाचा झाला तसं काही प्रॉब्लेम आलेला नाही आणि इथे येऊन डॉक्टर्सनी रिपोर्ट्स घेतलेले आहेत ते रिपोर्ट्स ते घेऊन गेलेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत ते आम्हाला त्याचा रिपोर्ट देतील